आपल्या जेवणाच्या ताटामध्ये ताक असतं, दही असतं किंवा कढी असते. अशीच एक टिपिकल महाराष्ट्रीयन कढी मी तुम्हाला दाखवणार आहे, ताकाची कढी. आपण तेल गरम करूया, 1 ते 2 चमचे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण काय करूया, ताक घेऊया. यात आपण थोडीशी हळद, साधारण अर्धा चमचा, साखर 1 टेबलस्पून, मीठ चवीप्रमाणे, चण्याचं पीठ 1 टेबलस्पून. कधी कधी काय होतं, ताक गरम गरम तेलात टाकलं की ती फाटण्याची शक्यता असते आणि ते फाटू नये म्हणून आपण चण्याचं पीठ घेतोय. आता हे आपलं मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण मस्तपैकी तडका म्हणजेच फोडणी करून घेऊया. राई साधारण अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं 10 ते 12, 1 हिरवी मिरची आणि 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश केलेलं घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आलं लसूण आपलं परतून झालेलं आहे. आता आपण हे ताकाचं जे मिश्रण आहे ते आपण घालणार आहोत. थोडंसं पाणी घ्यायचंय आणि हे व्यवस्थित उकळून द्यायचंय. ताकाची कढी आपण जेव्हा उकळवतो तेव्हा ते सतत हलवत राहायचे, नाहीतर कधी कधी कढी फाटण्याची शक्यता असते. कढी तयार आहे, मस्तपैकी उकळी आली आहे. आता गॅस बंद करूया. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर टाकल्यावर थोडंसं हलवून घेऊया. आपली कढी तयार आहे. अशाच काही छान छान समर स्पेशल रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला.